हॅलो एव्हरीवन, आपलं स्वागत आहे उज्जैन किचन मध्ये। आज आपण बनवणार आहोत पालक पुरी। त्याच्यासाठी लागणारे साहित्य ते बघूया। अर्धी गड्डी पालक धुवून घेतलेला आहे, 2 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाटी हरभरा डाळीचं पीठ, तीळ, ओवा, मिरची, चवीपुरता मीठ, लसूण आणि जिरं। आपण आता हे स्वच्छ धुवून घेतलेले पालक आता आपण याला मिक्सर मधनं काढून घेऊया। पालक मध्ये मी आता मिरच्या टाकून घेतल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या पण टाकून घेते 7 ते 8, जिरं, चवीपुरता मीठ आणि हे मिक्सर मधनं मी आता हे काढून घेते। बघू आपण आता मिक्सर मधनं काढून झालंय छान। आता आपण बघू शकता छान पेस्ट झाली याची। आपण ही कढईत टाकून घेऊया। आता मी 2 वाट्या कणिक घेतली आहे, एक वाटी डाळीचं पीठ, थोडासा ओवा घेते, आधी मी पालक बारीक करताना मीठ टाकलेलं होतं थोडंसं। आता आपण हे पेस्ट टाकून घेऊ आपल्याला जसं लागेल तसं आणि मळून घेऊ। अशा पद्धतीने आपण सगळं छान कणिक मळून घेऊ पुऱ्यांची। आपला डो तयार झालाय, आपण त्याला आता 4-5 मिनिटं झाकून ठेवूया आणि मग पुऱ्या करायला। A few moments later. चला आपण बघूया, पुऱ्या करून घेऊ आता आपण। छान झालं आपलं पीठ, त्याच्या आधी आपण गोळे करून घेऊ छान। आपण छान आता याचे चपाती लाटून घेऊ मोठी आणि मग आपल्याला हव्या त्या आकाराचे छान पुऱ्या करून घेऊ। आपण आता हे तीळ त्याच्यावर टाकून घेऊया, ते छान पसरवून घेऊ आणि लाटून घेऊ। लवकर याच्यासाठी टाकतोय की तीळ छान चिटकली पाहिजे। दोघं साईडने खूप पातळ पुरी नाही लाटायची, मीडियमच लाटून घेऊ जेणेकरून आपली पुरी छान फुगेल। अशा पद्धतीने तुमच्याकडे जे काही छोटं बाउल असेल किंवा ग्लास आपण अशा पुऱ्या करून घेऊ शकतो। अशा पद्धतीने आपण सगळे लाटून घेऊ। आता आपण या पुऱ्या तळून घेऊया। तेल छान तापले आपलं आणि कमी आचेवरच तळायचे। छान तापले आपले तेल, म्हणजे आपले छान फ्राय।
गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान तळून घेऊ. छान फुगतात आपल्या पुऱ्या, गोल्डन ब्राऊन होत आहेत छान. आणि मुलं आवडीने खातात, विशेष म्हणजे कारण मुलं पालक नाही खात. पुरी केली ना पालक पुरी चटणी सॉस सोबत किंवा दही सोबत छान खातात मुलं. टिफिनला देऊ शकतो, ब्रेकफास्ट करू शकतो, झटकीपट होत्या. छान झाले, झटकीपट होते रेसिपी आणि मुलांना फार आवडते. म्हणजे दिसायला छान ग्रीन दिसतात तर अट्रॅक्टिव्ह. मुलांना असं वाटतं काहीतरी वेगळं केलंय. आपण असं सगळे तळून घेऊ आतापर्यंत. गाईज आपली डिश रेडी झाली आहे. मी 2 प्रकारचे शेप दिले. तर आपण चटणी सोबत खाऊ शकतो, सॉस सोबत. मी इथे काकडीची चटणी केली आहे आणि मुलांना विशेष म्हणजे खूप आवडेल आणि खूप अट्रॅक्टिव्ह दिसते. छान फुगल्यात आपल्या पुऱ्या, बघू शकतात, वाजतायत छान आणि कलरही सुंदर दिसतोय. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल ही डिश. करून बघा, नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा. थँक्यू.